विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 9वीच्या या तासामध्ये आपण मागच्या पाहणार आहोत की संचाचे प्रकार, समान संच आणि त्याच्यावरील आधारित उदाहरणे. आपण मागील तासामध्ये पाहिलेलेच आहे की संच लिहिण्याच्या पद्धती कोणत्या आहेत. त्यामध्ये यादी पद्धत असेल किंवा गुणधर्म पद्धत असेल, या पद्धती आपण पाहिलेल्या आहेत. त्याच्यावरील उदाहरणे पाहिले. पुढचा भाग आहे की संचांचे प्रकार. संचांचे प्रकारामध्ये पहिला प्रकार आहे एक घटक संच. एक घटक संचामध्ये उदाहरणार्थ ए बरोबर 2 अशा प्रकारचा, ज्या संचामध्ये एकच घटक असतो, त्या शब्दाचाच त्याचा अर्थ आहे की एक घटक संच म्हणजे ज्या संचात एकच घटक आहेत अशा संचाला एक घटक संच म्हणतात. रिक्त संच. रिक्त संच म्हणजे कसा संच की बी असा एक संच घेतला, एक असा की x ही 1 व 2 मधील नैसर्गिक संख्या आहे. नैसर्गिक संख्या आहे. x ही 1 व 2 मधील नैसर्गिक संख्या आहे. आता नैसर्गिक संख्या पाहिल्या 1 2 3 4 5 6 अशा प्रकारच्या संख्या असतात, त्यांना 1 पासून सुरुवात होतात, त्या संख्याला नैसर्गिक संख्या म्हणतात. म्हणजे रिक्त संचामध्ये जर अशा प्रकारची संख्या नाही, 1 व 2 मध्ये नैसर्गिक संख्या नाही, म्हणून हा संच रिक्त किंवा फाय, त्याला फाय हा हे शब्द त्याला आहे की दोन पद्धतीने लिहिला जातो. रिक्त संच, एक रिकामा संच किंवा फाय या पद्धतीने त्या ठिकाणी लिहिला जातो. त्याच्यानंतर पुढचा प्रकार आहे शांत संच. शांत संच जर घेतला तर अशा प्रकारचा संच सी पी ही 1 ते 20 मधील 4 ने विभाज्य असलेली संख्या आहे. 4 ने विभाज्य असलेली संख्या आहे. पी असा की गुणधर्म पद्धतीने आपण पाहिलेला आहे. कसं लिहायचं? पी असा की पी ही 4 ने विभाज्य असलेली नैसर्गिक संख्या आहे. मग 4 ने विभाज्य असलेल्या संख्या कोणत्या आहेत अशा? तर कॅपिटल अक्षराने संच दर्शवायचा आहे. महिरपी कंस, मग 4 4 8 4 3 12 4 चौक 16, म्हणजे 4 1 ते 20 मधील 4 ने विभाज्य असलेली संख्या 4 4 4 3 12 4 चौक 16, म्हणजे ज्या संचातील घटक मर्यादित आहेत आणि जे मोजता येतात त्या संचाला काय म्हणायचे? शांत संच. आणि चौथा प्रकार आहे अनंत संच. अनंत संच म्हणजे काय? तर ज्या संचातील घटक मोजता येत नाहीत आणि अमर्याद आहेत त्या संचाला अनंत संच म्हणायचंय. मग अनंत संच लिहिण्यासाठी डी 1 2 3 4 नैसर्गिक संख्यांचा संच, म्हणजे त्याला मोजता येत नाही आणि पुढे अमर्याद आहेत. या डॉट डॉटचा अर्थ काय? पुढे पुढे त्या भरपूर संख्या आहेत, त्याला अनंत, त्या संचास काय म्हणायचे? अनंत संच. अशा प्रकारे संचाचे 4 प्रकार पाहिले. घटक संच, रिक्त संच म्हणजे ज्या संचात एकही घटक नाही असे संच, तो कसा लिहायचा? त्याला फाय अक्षराने दर्शवायचं. शांत संच म्हणजे ज्या संचातील घटक मर्यादित आहेत, मोजता येतात, त्या संचाला शांत संच म्हणायचे. उदाहरणार्थ अशा पद्धतीचा संच की 4 ने विभाजित झालेल्या 1 ते 20 मधील संख्या आपण या ठिकाणी लिहिले आहे. अनंत संच. अनंत संच म्हणजे ज्या संचातले घटक मर्यादित नाहीत आणि मोजता येत नाही त्या संचाला काय म्हणायचे? अनंत संच. पुढचा संच आहे समान संच. समान संच म्हणजे काय? की ज्या दोन्ही संचातील घटक समान आहेत त्या संचाला समान संच असं म्हणायचे. उदाहरणार्थ ए आणि बी दोन संच घेतले. ए या संचाचे सर्व घटक बी या संचात आहेत आणि बी या संचातील सर्व घटक ए या संचात आहेत. एक उदाहरण पाहू. ए x असा की x हे सायलेंट या शब्दातील अक्षर आहे. सायलेंट या शब्दातील अक्षर. बी हा संच घेतला तो बी हे y असा की गुणधर्म पद्धतीने लिसन LISTEN या शब्दातील अक्षर आहे. मग पहा, ए हे सायलेंट या शब्दातील अक्षर आहे आणि बी वाय असा की वाय हे लिसन या शब्दातील अक्षर आहे. ही गुणधर्म पद्धतीने लिहिलेलं आहे. आपण गुणधर्म यादी पद्धतीने कसं लिहायचं ते मागच्या तासाला पाहिलेलंच आहे.
तर या ठिकाणी मग पाहिलं तर तो कसा लिहिता येईल, आपण गुणधर्म पद्धतीचा यादी पद्धतीने घेऊया. ए कसा लिहिता येईल, SILENT म्हणजे 1 2 3 4 5 घटक या ठिकाणी आहेत. आणि तसाच बी जर घेतला याच क्रमाने लिहिला तर SILENT म्हणजेच काय, समान संच म्हणजे ए या संचातील सर्व घटक बी या संचात आहेत आणि बी या संचातील सर्व घटक ए या संचात आहेत. त्या घटक संचांना काय म्हणायचंय, समान संच. आणि समान संच लिहिण्याची पद्धती सर्वांना माहिती, ए बरोबर बी. त्या संचांना काय म्हणायचंय की हे दोन संच समान आहेत म्हणजे ए बरोबर बी. आता पुढचं एक हे झालं समान संचाची एक संकल्पना. पुढचा भाग आहे सराव संच 1.2. आता या घटकावर आपल्याला उदाहरण सोडवायची. मग काय लिहिलेलं आहे प्रश्न, खालीलपैकी कोणते संच समान आहेत ते सकारण लिहा. पहिला संच दिला a बरोबर x, 3x + 1 बरोबर 2. आणि त्याच्या मग दुसरा दिला b x असा की नैसर्गिक संख्या आहे पण x ही मूळही नाही व संयुक्तही नाही. त्याच्यानंतर x घटक आहे यांचा आणि x हा लहान आहे कशापेक्षा, 2 पेक्षा. मग या संचाच्या जर उकली काढून घेतल्या तुम्ही की 3x हा वजा 1 बरोबर 2, हे जर एकचल समीकरण आहे ते सोडवलं तर 3x बरोबर 2 हा 1 तिकडे गेला पक्षाचा तो झाला अधिक, म्हणजेच काय 3x बरोबर 3 आणि x बरोबर 3/3 म्हणजे x बरोबर किती मिळाला तुम्हाला, 1. म्हणजे a हा संच तुम्हाला मिळाला की त्याच्यात एक घटक आहे तो 1 आहे, त्याच्यात एकच घटक आहे 1. आणि म्हणून आपल्याला ओळखायचे काय, ते समान आहेत का नाही या तीन संचामध्ये ए बी आणि सी मध्ये. आता पुढचा पहा बी ही x असा की नैसर्गिक संख्या आहे पण x ही मूळही नाही व संयुक्तही नाही. मूळही नाही व संयुक्त नाही अशी एकच संख्या आहे 1. सर्वांना माहित असावं की ही एकमेव संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही. याला 1 म्हटलं, याला 2 म्हटलं. आता 2 झाल्यानंतर तिसरा सी काय आहे पहा, x हा या चिन्हाचा अर्थ आपण पाहिलेला आहे, x हा घटक आहे कशाचा, n. म्हणजे n कोणत्या संख्या, नैसर्गिक संख्या. आणि x हा लहान आहे 2 पेक्षा. मग नैसर्गिक संख्या कुठून सुरुवात होतात तर 1 पासून, 1 2 3 4 5. पण हे झालं नैसर्गिक संख्येची होती, पण त्याची अट काय आहे की 2 पेक्षा लहान. मग सी हा संच काय होईल, 2 पेक्षा लहान एकच नैसर्गिक संख्या आहे 1. आणि मग या तिन्हीकडे पाहिलं, 1 2 3 दोन्ही तिन्ही घटकांकडे पाहिलं तर आपल्याला लक्षात येते की ए बी आणि सी हे तीनही संच कसे आहेत, समान आहेत. म्हणून इथे आपण लिहू शकतो ए बरोबर बी बरोबर सी. कशावरून, 1 2 व 3 वरून. तुम्ही उदाहरण लिहिताना पहिलं उदाहरण लिहून घ्यायचंय आणि मग त्याच्या खाली तुम्ही ती उत्तरं सोडवायची. मग त्या ठिकाणी त्याच्या हा संच लिहायचा, त्याची किंमत काढायची. तो नंतर बी हा संच आपल्या यादी पद्धतीने लिहून घ्यायचा आहे आणि सी हा संच यादी पद्धतीने लिहून घेतल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की कशा पद्धतीने त्या संचातले घटक किती आहेत, नेमके काय आहेत. आणि ते कळल्यानंतर ते आपल्याला लक्षात येईल की त्या ठिकाणी तो संच समान आहे की समान नाही हे आपल्या त्याच्यावरून. आता त्यानंतर आता पुढची उदाहरणे पहा. प्रश्न तिसरा मधला संच रिक्त संच आहे किंवा नाही हे साकारण लिहायचे. मग रिक्त संच आहे, मग गुणधर्म पद्धती दिलेला काय उदाहरण आहे पहा, ए बरोबर ए असा की ए ही शून्यापेक्षा लहान नैसर्गिक संख्या आहे. मग शून्यापेक्षा लहान नैसर्गिक संख्या आपल्या कुठून सुरुवात झाल्या, 1 2 3 4 5 इथून सुरुवात होतात. मग शून्य ए जर आपण लिहिला की ए हा शून्यापेक्षा लहान, ही नैसर्गिक संख्या आहे. परंतु शून्याची संख्या कुठून सुरू होतात, 1 2 3 4. पहिल्या तासाला आपण पाहिलेलं आहे नैसर्गिक संख्या कोणत्या, पूर्ण संख्या कोणत्या आणि पूर्णांक संख्या कोणत्या. मग ही शून्यापेक्षा लहान आहे अशी संख्याच नाही शून्य नैसर्गिक संख्या, म्हणून ए हा काय रिक्त संच, त्यालाच आपण काय म्हणतो फाय या दृष्टीने दाखवतो. म्हणून ए हा काय रिक्त संच आहे. आता दुसरं एक उदाहरण पाहिलं तर बी या ठिकाणी x चा वर्ग किती आहे, 0 आहे. मग या ठिकाणी 1 चा वर्ग 0 लिहिला आणि दोन्ही बाजूची जर वर्गमूळ घेतली तर x बरोबर काय होते 0. म्हणजे b चा घटक वर्गमूळ घेऊन दोन्ही बाजूचे घेतले तर x बरोबर काय होते 0. म्हणजे b बरोबर काय तुम्हाला कोणता घटक मिळाला आहे, 0. म्हणजे हा याच्यात एक घटक आहे, त्यामुळे या संचाला रिक्त संच म्हणता येणार नाही. आणि तिसरा घटक पहा, संच पहा,
5x वजा 2 बरोबर 0, x बिलॉंग टू n म्हणजे x हा n चा घटक आहे. मग n चा घटक आहे अट काय आहे म्हणजे या सर्व नैसर्गिक संख्या आहेत आणि मग काय मिळते पाहूया आपण. 5x वजा 2 बरोबर 0, 5x बरोबर 2, x बरोबर 2/5 म्हणजे या ठिकाणी x बरोबर किती मिळते 2/5 आणि याला जर 5 ला याला जर भागलं तर x बरोबर किती येते 0.4 म्हणजे 0.4 ही नैसर्गिक संख्या नाही म्हणजे 0.4 डज नॉट बिलॉंग टू n म्हणजे नैसर्गिक संख्याचा तो घटक नाही आणि म्हणून सी हा संच कसा आहे रिक्त संच आहे. सी हा संच कोणत्या प्रकारचा संच आहे रिक्त संच आहे म्हणजे फाय त्याला या अक्षरात दाखवू शकतो. म्हणजे या उदाहरणामध्ये हा एक संच रिक्त आहे, हा दुसरा संच रिक्त आहे आणि हा संच रिक्त नाही. या संचाला आपण एक घटक संच असं म्हणू शकतो की ज्या संचात एक घटक आहे त्या संचाला एक घटक संच असे म्हणता येईल. पुढचा प्रश्न आहे चौथा की शांत व अनंत साकारण लिहा. म्हणजे संच दिलेले संच शांत आहे किंवा कसा अनंत आहे हे साकारण लिहायचे. परंतु या ठिकाणी दोन उदाहरणे घेतली आहेत. दोनच्या पुढची जी 3, 4, 5, 6 उदाहरणं आहेत या सराव संचावरील प्रश्न चौथ्यामधली ही सध्या या वर्षीच्या अभ्यासक्रमात परीक्षेला विचारली जाणार नाही तर ती तो भाग वगळलेला आहे. तो स्वया अध्ययनासाठी आहे. ज्या विद्यार्थ्यांना चांगला अभ्यास करायचा आहे त्यांनी स्वतः घरच्या घरी अभ्यास करा, त्याच्यावर मात्र परीक्षेला प्रश्न विचारले जाणार नाही. मग या ठिकाणी एक काय पहिलं उदाहरण आहे a बरोबर x असा की x हा लहान आहे लेस दॅन 10 म्हणजे 10 पेक्षा लहान आहे. x ही नैसर्गिक संख्या आहे. x परत आता संख्या तुम्हाला सारखा तोच प्रश्न येते संख्या नैसर्गिक कोणत्या पूर्णांक कोणत्या संख्या आपल्याला लक्षात असणं गरजेचं आहे. मग नैसर्गिक संख्या आहे शांत म्हणजे काय ज्या संचातील घटक मर्यादित आहेत आणि ते मोजता येतात त्याला शांत संच म्हणायचे आणि ज्या संचातले घटक अमर्यादित आहेत आणि ते मोजता येत नाही त्यांना अनंत संच म्हणायचे. मग या ठिकाणी हा संच आपण या पद्धतीने कसा लिहिता येईल की ही नैसर्गिक संख्या मग नैसर्गिक संख्या सुद्धा 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 10 पेक्षा लहान म्हटलेलं आहे म्हणजे ती ह्या ठिकाणी हे हा संचातले घटक हे तुम्हाला मर्यादित आहेत आणि मोजता येतात म्हणून ए हा संच शांत संच आहे. दुसरं पुढचा पाहिला तर बी हा संच y लेस दॅन -1 इथं जर या ठिकाणी लक्ष द्या की कट काय आहे y असा की y ही -1 पेक्षा लहान आहे. y ही -1 पेक्षा लहान आहे आणि y ही पूर्णांक संख्या आहे. मग आपण संख्या रेषेवर ज्या पद्धतीने संख्याचा सर्व पूर्णांक संख्या त्या ठिकाणी पाहिली इकडे -1 -2 -4 0 1 2 3 4 या ठिकाणी त्या संख्या रेषेवर मांडतो त्या पद्धतीने -1 पेक्षा मग या संचापेक्षा लहान संचक संख्या कोणत्या येतील -2 -3 -4 -5 अनंतापर्यंत म्हणजे त्या पुढच्या संख्याची अटच अशी आहे की -1 पेक्षा लहान भरपूर संख्या असू शकतात की ही पूर्णांक संख्या आहे म्हणून या संचाला अनंत संच म्हणायचे कारण या संचात संख्या मर्यादित नाही आणि मोजता येत नाही म्हणून या ठिकाणी बी हा अनंत संच आहे. तर अशा पद्धतीनं या संचावरचे घटक आपण पाहिलेले आहेत. संचाचे प्रकार समान संच म्हणजे काय त्याच्यावर आधारित उदाहरणे कशा पद्धतीने सोडवायची त्याच्यानंतर त्या संचाचे कोणत्या नैसर्गिक संख्या आहेत पूर्णांक संख्या कोणत्या आहेत त्या संचांचा वापर आपल्याला या ठिकाणी करावा लागतो आणि मग ज्या संचाच्या प्रकारामध्ये त्याच्यानंतर समान संच झाले आणि या ठिकाणी पाहिलं रिक्त संच काय कशा पद्धतीने आहेत त्यानंतर शांत व अनंत संच कसं ओळखायचं हे या पद्धतीने आपण या ठिकाणी आजच्या तासाला अभ्यासलेलं आहे. तर याचा जवळ अभ्यास करा सराव करा आणि त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस केली तरी चालेल. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.